सीधा पुलिस स्टेशन लेके जाओ। हाँ पुलिस और मदद एसीपी होता डिस्ट्रक्शन केलं उडे बिजरडे पात्रांग हाड दे अटॅच कर समथिंग मग करता दादागिरी करता सगळी उडे भितर आपण पात्रांग कालू सांगले नाही घालना का म्हणून बसना का म्हणून होय चालतंय अरे किती नाही आमचे नेचर हो काबार करून उठलं बीच आहे आणि किती उरला नाही आणि उरला किती आणि आम्ही खंय आमचे फुडले आमकां पिढी माफ करचे ना कसलो भंय म्हणून ना मरे आता भंय म्हणटा तो म्हणून ना सर आता इनवॉल्ड आहा तूं गट्स असले सावताक बी अशें करपाक ते कशें पळय रोखडेच हें करता ते देवाक तरी भिवूंक जाय देवाक तरी भिया देवाचो नेचर हो देवान दिलो नेचर हो मरे त्याची वर आणि जेसीबी भितर उडया तुम्ही अटॅच करा भद्राव चावी घेते चावी नंबर घ्या चावी घेते चावी घेते नाही आणि कोणी वरच द्या हांगा ड्रायव्हर खूप आसा ड्रायव्हर जाल्यार आडीक हांगा तो ओनर सुद्धा आपण स्वतः बसून व्हरूंक डिस्कनेक्ट करूया तीग जण आले ते तीग जण कुठे आता किती झाला किती केला तुम्ही आता नाही आम्ही पोलीस कंप्लेंट केली आणि जेसीबी जे इलिगल जे काम करताली आणि नाल्याका सीज करा त्यांच्यानी आता ड्रायव्हराक ते वतरले आणि त्यांच्यानी आता तुमच्या समोर सांगला पळय आम्ही जेसीबी अटॅच करता म्हणून आणि आम्ही आता रायट टू आता पुलीस ऑफिशियल पुलीस कंप्लेनी करता आणि रायट टू इन्फॉर्मेशन बाबा हे हॉटेलात कितें पार्किंग आसा काय ना हे कोणे हे केला कोणे ऑथरायज केला एका परमिशन दिला काय परमिशन दिवूंक शकना फॉरेस्ट परमिशन दिवूंक शकना सीआरटीएल परमिशन लागता एका भरपूर परमिशन आसा तेन्ना आमी सगळे इन्फॉर्मेशन एकठांय करून आमी फुडें वतले फुडें तो कोणाच्या नांवार कंप्लेंट रजिस्टर करूं अननोन पर्सन आतां आमकां अजून खबर ना न्ही जेसीबी म्हाजे आतां पुलिशेन फायंड आउट करूं न्ही कोणाक येती मागीर आमी ऑफिशियल नांवान करता पूण आतां अननोन पर्सन आमी रजिस्टर करता कंप्लेंटाची तुमकां एक डिटेल कॉपी आमी घेतले आता आमी पुलीस स्टेशनावरून तो प्रोसिजर चालू करपाचें बाबाच्या नांवान आमी कंप्लेंट एक करतले अननोन पर्सन तेजे डिटेल्स एक एक कॉपी तुमकां आमी सगळ्यांक ऑफिस